गोष्ट एका अशा तरुण मुलाची जो खरं तर मनाने खूप निरागस आणि अल्लड आहे. त्याच्याकडे ना संकटाशी सामना करण्याची शारीरिक ताकद आहे, ना त्यातून मार्ग काढण्याची कुशाग्र बुद्धी. त्याच्याकडे आहेत त्या म्हणजे केवळ दोनच गोष्टी, एक तर त्याचा बालिश स्वभाव आणि सोबत घेऊन आलेलं त्याचं नशीब. पूर्वजन्माचे भोग कोणालाच चुकले नाहीत. त्याने गेल्या जन्मी नेमक्या कोणत्या आणि किती भूतांचे घोडे मारले की ज्यामुळे या जन्मात एकापेक्षा एक भयानक भूत सारखी याच्याच मार्गात आडवी यावीत. पण ही वेळ हा विचार करण्याची नाही. तो आता एकटाच आहे. सोबत कोणते मित्र नाहीत, ना कोणती दैवी शक्ती. त्याचा बालिश स्वभाव आणि नशीब त्याला कुठपर्यंत साथ देणार. समोर येणाऱ्या भूतांशी हा एकटा कसा सामना करणार. एक विनोदी आणि तितकीच भयानक अशी सिरीज, जी एका क्षणाला तुमच्या छातीत धडकी भरवेल आणि दुसऱ्या क्षणी तुम्हाला हसवेलही. लवकरच आपल्या भेटीला येत आहे नयन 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 आणि भेंडी.